सगळे तुम्ही उतर मुगेले 400 वयर पील काटले तोलो मुगेले बिना काय सगळे तुम्ही उतर मुगेले 400 वयर पील काटले तोलो मुगेले आबा गेले कामली कोटे रोड मांडीला आबा गेले कामली कोटे रोड मांडीला 21 दिसा वयर मुगे तोलो उबे बसून 21 दिसा वयर तोलो उबे बसून रोवण्या कुशी मेतेर जाल्यार आरोप पटोले रोवण्या कुशी मेतेर जाल्यार मारप पटोले तोला गेले सुणीम तिची पिसून पटोले बिना काय गो सगळी तुम्ही उतर गेले 400 वयर पील काटले तोलो मुगे धोये धोये पिट्ट मुगे तोलो मुगेले धोये धोये पिट्ट मुगा तोलो मुगेले काळे मेळे असते सगळे पुसून काटोले काळे मेळे असते सगळे पुसून काटोले गाळून काळो सगळे तुमगे बेका पावतले गाळून काळो सगळे तुमगे बेका पावतले येसकून सगळे कुटुंब मुगे तोलो पुसतले येसकून तुमगे कुटुंब सगळे मुगे तोलो पुसतले आम मुगेले निवरपण्याक जाऊ नका तू निवरपण्याक झोक नका तू आम मुगेले निवरपण्याक झोक नका तू आम मुगेले सारखे असते सगळे मुगे तोलोक सांगतले सारखे असते सगळे मुगे तोलोक सांगतले तुमगे बसा असते सोसरा सगळे कोटोले तुमगे बसा असते सगळे सोसरा कोटोले 3 दिसांनी तोलोक मुगे पिला आटोले 3 दिसांनी पिला तोलोक मुखार आटोले बिना काय गो सगळे तुम्ही हे उतर मुगेले 400 वयर पील काटोले तोलोक मुगेले